केल्याशिवाय उतरणार नाही. मग मी दिल रट्टा एक ठेवून, एक असा रट्टा दिल ना ठेवून, उतर 15 मिनिटांनी क्लास आहे परत. चल मला उरकू दे पटकन, चल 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 परत क्लास आहे. वेलकम बॅक टू अवर चॅनेल. सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. आणि हा व्लॉग आहे मनवाच्या लास्ट डे, सुट्टी लागायच्या आधीच्या दिवशीचा. शेवटच्या दिवशी त्यांना काही होमवर्क दिले होतं, तो दाखवायचा होता. काही कंप्लीट करायचं होतं वर्क, राहिलेला सिलेबस, आणि ते सगळं शूट केलेलं होतं मी. तर इकडे मनवाचा अभ्यास चालू आहे, मनवाचा क्लास चालू आहे, आणि त्यासोबत मला तिथे थांबायला लागतं 2 तास क्लास संपेपर्यंत, कारण की काही गाईड करायला लागतं. सगळंच टीचर दाखवू शकत नाहीत, आणि मग जे आहे कंप्लीट केल्यानंतर टीचरांना ते दाखवायला लागतं स्क्रीनवर. तर लॅपटॉप पण माझा ॲक्च्युली खराब झाला, तिला छोटी स्क्रीनवर इतकं परफेक्ट दिसत नाही, तर लॅपटॉप घ्यायचा विचार आहे, बघू पाडव्याच्या दिवशी. आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दिवाळीचे पुढचे ब्लॉग जे आहेत ते आता कंटिन्यू येतीलच. धनत्रयोदशी, दिवाळी, पाडवा सगळे ब्लॉग येतील. तर सर्वांना मनापासून शुभेच्छा. आता पहिले मी हे उरकते, आणि आज मी बनवणार आहे गुलाबजाम. तर हा दिवाळीच्या आधीचे जे फराळ आहेत ते मी ऑलरेडी तुमच्याशी शेअर केलेत. गुलाबजाम बनवायचे राहिलेले, तर आज मी गुलाबजाम जे आहे इन्स्टंट गुलाबजाम मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि खूप छान झालेले, तुम्ही पण जरूर ट्राय करा. पाडव्याला जरी तुम्हाला काही गोड बनवायचं असेल तर गुलाबजाम जरूर ट्राय करू शकतो आपण. इकडे आधी कणिक मळून ठेवणार आहे, आणि मनवाच्या क्लासचा ब्रेक झालाय. ब्रेक के बाद परत क्लास. भूत दिसते बघ, बघ भूत दिसते. पीठ लागलंय काय बघू बघू. मम्मी को मदद कर रही, देखो आप इसका सारा. नको मदत नको तुझी, खाली उतर. जा तोंड धुणे. अजून लावा ना, मध्ये मध्ये केलंस तर लाव. लाव. भूत बघा भूत. और ये भूत का सारा सामान मैं कब्जा कर रही हूँ, इस भूत का. तर खाली नाश केल्याशिवाय काय, नाश केल्याशिवाय उतरणार नाही. मग मी दिल रट्टा एक ठेवून, एक असा रट्टा दिल ना ठेवून, उतर 15 मिनिटांनी क्लास आहे परत. चल मला उरकू दे पटकन, चल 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 परत क्लास आहे. अभ्यास करायचा. सुट्टी लागली तरी रोज अभ्यास करायचा, मग खेळायचं नंतर. मग फटाके उडवाय, फटाके तर नाहीच उडवायचे, छोटे छोटेच उडवायचे, पण आधी अभ्यास करायचा सकाळी सकाळी. मग तुला काय पाहिजे ते सगळं मिळेल. मला फुलझड्या. आधी अभ्यास करून दाखवायचं मला, सगळं मी सांगेल ते रोज स्टडी करायचं. फुलझड्या बस फुलझड्या.
शूटिंग शूटिंग करतीये काऊच काऊ बाहेरचं तुझ्याकडे असतो सो हे असे गुलाबजाम माझे तयार झालेले खूप छान झालेत आणि मी रेसिपी तुमच्याशी लगेच शेअर करत आहे. याच्यात मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकलेले आणि सगळ्यात आधी मी माझा स्वयंपाक आधी उरकून घेतला, मग फराळाचं करायला घेतलं आहे. तर मी जे आहे चितळेचं इन्स्टंट गुलाबजाम घेतलेलं होतं, हे जे मला इथे अवेलेबल झालं इझिली आणि 1 kgचं पॅकेट आणलेलं. तर 1 kgमध्ये खूप जास्त गुलाबजाम तयार होतात. मी आता इथे अर्धा किलोचं जे आहे माप घेणार आहे आणि अर्धा किलो जे आहे याचं इन्स्टंट घेतल्यानंतर आपल्याला कमीत कमी तेवढंच पाणी लागतं, त्याच्यापेक्षा थोडंसं पाणी कमी लागतं. तर हे बघा मी मेजरमेंटने घेते. हे 250 ग्रॅमचं जे आहे मेजरमेंट कप आहे. तर मग 500 ग्रॅम मी इथे जे आहे हे इन्स्टंट घेतलेलं आहे. त्यानुसार पाणी मी इथे 1 ते 1.25 कप एवढं पाणी इथे वापरलेलं आहे. तर तुम्हाला डो जे आहे मळताना लक्षात येईल आणि प्रत्येक पॅकेटच्या मागे लिहिलेलं असतं की कोणत्या प्रमाणात आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे. त्यानुसार तुम्ही घेतलं तर गुलाबजाम अगदी छान होतात. तर निम्मं पाणी लागलं याला. तर हे छान असं मी मळून घेते आणि याला मळून घ्यायचं आहे. जसं आपण खावा मळून घेतो ना तसं जास्त मळून घ्यायचं आहे छानपैकी. मग गुलाबजाम आपले सॉफ्ट तयार होतील. आणि हे मळलं आहे का नाही हे कसं ओळखायचं, नंतर याला चिरा नाही पडला पाहिजे, अगदी सॉफ्ट असा जो आहे डो तयार झाला पाहिजे. हे बघा इथे छान असा मऊसूत डो तयार झाला. याला थोडासा मी तुपाचा हात लावलाय आणि मी तुम्हाला दाखवते आता पाक कसा करायचा ते. तर पाकासाठी जे मेजरमेंट आपल्याला अर्धा किलोच्या गुलाबजामसाठी अर्धा किलोचं जे माप घेतलं मी, त्यासाठी इथे 8 ते 10 वाटी पाणी आणि तेवढीच साखर. म्हणजे जर तुम्ही 8 वाटी साखर घेतली तर 8 वाटी पाणी किंवा 10 वाटी साखर घेतली तर 10 वाटी पाणी, अशा प्रमाणात आपल्याला हा पाक बनवायचा आहे. आणि गुलाबजाम बनवताना पाक जास्त लागतो, कारण की हे जे गुलाबजाम आपण इन्स्टंटचे बनवतो ते तळल्यानंतर खूप लहान दिसतात, पण जेव्हा तुम्ही पाकात टाकताना त्यावेळी खूप जास्त मोठे होतात. म्हणजे तुम्ही जे गोळा बनवतो त्याच्यात दुप्पट गुलाबजाम तयार होतो. त्यामुळे गोळा बनवतानाच शक्यतो छोटा बनवा. यात मी विलायचीची पावडर 2 चमचे घातलेली आहे आणि आता हे मी उकळायला ठेवते. तर गुलाबजामसाठी काही आपल्याला खूप घट्टसर असा पाक लागत नाही, जसा लाडूला आपण बनवतो. याला फक्त एक चिकटपणा आला पाहिजे, एखाद दुसरी उकळी येऊ द्यायची, मग तयार होईल. तर इकडे पाक बनतोच आहे, तोपर्यंत मी जे आहे गुलाबजाम तळून घेते. कढईमध्ये तेल घातलं आहे, तळण्या इतकं तेल घालायचं. तोपर्यंत तेल तापेपर्यंत हे गोळे बनवून घेणार मी. याला जास्त वेळ ठेवण्याचीही काही गरज नसते, लगेच तयार होतात याचे गुलाबजाम आणि खूप छानही तयार होतात. तर हे बघा आता मी अशा पद्धतीने गुलाबजाम बनवून घेते, छोटे छोटे गोळे, कारण की तळल्यानंतर अजून मोठे होतात आणि पाकात टाकल्यावर तर ते दुप्पट होतात. इकडे जो पाक आहे तो एक उकळी आलेली आहे. याच्यात मी थोडे ड्रायफ्रूट घालणार आहे, हे ऑप्शनल आहे.
यात काजू बदामचे काप मी पातळ पातळ असे करून घेतलेत, हे मी घालते याच्यात. आणि अजून थोडी उकळी येऊ द्यायची, चांगलं चिकटपणा आला पाहिजे त्याला. एक तारी पाक नाही लागत आपल्याला, पण उकळी येऊ द्यायची, थोडासा घट्टसर पण पाहिजे. आणि एका साईडला मी इकडे जे आहे गुलाबजाम तळून घेते, थोडेसे तळलेत ऑलरेडी. तर ही प्रोसेस खूप सोपी आहे, गुलाबजाम खूप पटकन बनतात. एरवी पण तुम्हाला कधी गोड जर बनवायचं असेल ना, इन्स्टंटचं हे पॅकेट एक आणून ठेवायचं, फ्रीजमध्येही राहतं खूप दिवस. तर तुम्ही इन्स्टंट कधीही हे गुलाबजाम बनवू शकता. तर हे बघा, छान असे गुलाबजाम तयार झाले आहेत आपले आणि पाकही तयार होत आला आहे. तर मी गॅस बंद करते. आणि अजून एक टीप अशी सांगेल की जर गुलाबजाम गरम असतील तर गरम गरम पाकात घालू नका. हे तळलेले जे गुलाबजाम आहेत ते थंड होऊ द्या आणि मग ते गरम पाकात घाला. कारण की एकच गोष्ट त्यातली गरम हवी, एक तर गुलाबजाम गरम हवे, नाही तर पाक गरम हवा. आणि पाक काही लवकर थंड होत नाही, पाक खूप जास्त वेळ गरम राहतो. त्यापेक्षा हे जे तळलेले गुलाबजाम आहेत ना, हे लगेच पाकात टाकू नका, विरघळून जातील. त्यापेक्षा याला थोडंसं थंड होऊ द्या. नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर आपण हे सगळे गुलाबजाम पाकात घालूयात. तर हे बघा, अशा पद्धतीने मी सगळे आधी तळून घेते. पाक अजून गरम आहे, पण गुलाबजाम थंड करून घेतलेले आहेत. आपण हे सगळे पाकात घालूयात. पाकात घातल्या ते वरती तरंगतात, पण नंतर मुरल्यानंतर खाली सेट होतात. तर हे मुरायला कमीत कमी 5-7 तास किंवा 1 दिवसही म्हणावा असा लागतो. कारण की मोठे जर तुम्ही गुलाबजाम केले असतील तर मुरायला पण जास्त वेळ लागतो, पण छोटे गुलाबजाम लगेच मुरतात, आतमध्ये पाक लगेच जातो. आणि इकडे मनवा पण हेल्प करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक जरूर करा. आता भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत